महाराष्ट्रामध्ये महिलांवर जे मोठ्या प्रमाणावर अन्याय होत आहे त्या अन्यायाचा निषेध करण्यासाठी आणि महाविकास आघाडीच्या सरकारला जाग करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाने या ठिकाणी निषेध करण्यासाठी आंदोलनाचा पवित्रा घेतला. मोठ्या प्रमाणावर आमच्या भारतीय जनता पक्षाच्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. जवळपास 2530 ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महिलांवर अत्याचार झाले, अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाले, अनेक ठिकाणी मुलींवर अत्याचार करून बलात्कार करून त्यांना ठेचून मारण्याचे प्रकार झाले. सरकारला याच्यामध्ये लक्ष द्यायला वेळ नाही. कंगना कधी येणार आहे, कंगना कधी जाणार आहे, रियाला काय होणार आहे याच्यामध्ये सरकार त्रस्त आहे. आमच्या या भगिनीचं संरक्षण झालं पाहिजे यासाठी भारतीय जनता पक्षाच्या महिला भगिनीने महाराष्ट्रभर आंदोलन करण्याची भूमिका घेतली. त्यांना पाठिंबा द्यावा म्हणून भारतीय जनता पक्षाचा खासदार म्हणून या ठिकाणी आलेला आहे. आमच्या सगळ्या महिला भगिनीच्या वतीनं सरकारला एकच सांगणं आहे की ज्या या महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत आहेत त्या घटनेला जबाबदार हे महाराष्ट्रातलं सरकार आहे. त्या घटना जर घडू दिल्या नाहीत तर महाराष्ट्र सुरक्षित असल्याचं क्रेडिट कोणाला मिळेल असा प्रश्न ह्या तीन पक्षाच्या सरकारला पडलेला आहे. हे यांच्या क्रेडिटमध्ये मशगूल झालेले आहेत. यांना ह्या महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचं काही देणं घेणं नाही म्हणून त्यांना जागे करण्यासाठी आमच्या जे महिला भगिनीने या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे ते आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर होत आहे. आपल्यामार्फत सरकारलासुद्धा आमचा इशारा राहणार आहे की ह्या ज्या घटना घडत आहेत त्या नराधमाला जर तात्काळ अटक झाली नाही तर भारतीय जनता पुढे पक्ष यापुढे याच्यापेक्षाही उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.